Good morning students. Today we study the nervous tissue. Nervous tissue याचा अर्थ चेतावती आपण असं म्हणतो. Okay. So how the nervous tissues which are formed? The nervous tissues which are formed by the nerve cells म्हणजे चेतापेशी, they are called as the neurons. Plus that is the neuroglia. Neuroglia means that is the non-nervous सपोर्टिंग सेल्स. म्हणजे हे चेतापेशी नाही आहेत परंतु आधार देणाऱ्या पेशी आहेत, त्यांना म्हणायचं न्यूरोग्लायल सेल्स. And nervous tissue is made up of nerve cells plus neuroglial cells. So here nerve cells or they may be called as neurons म्हणजे चेतातंतू किंवा चेतापेशी. Neurons, these are the structural and functional unit of the nervous system. And neuroglial cells which can be carry out the regeneration and division. रिजनरेशन म्हणजे परत परत तयार करणे आणि डिव्हिजन म्हणजे आपण जसं बघितलं सेल डिव्हिजनमध्ये जसं त्याचे विभाजन होणं. बट न्यूरॉन्स डज नॉट कॅरी एनी रिजनरेशन प्रोसेस बिकॉज ऑफ द ॲब्सेन्स ऑफ द सेंट्रिओल. जसं की आपण मायटॉसिसमध्ये बघितलं जे सेंट्रिओल तयार होतात पोलला, ते सेंट्रिओल ॲब्सेंट असतात कशामध्ये, न्यूरॉन्समध्ये, आणि म्हणून ते रिजनरेशन घडवून आणत नाहीत किंवा डिव्हिजन घडवून आणत नाहीत. सो न्यूरॉन्स, फंक्शन ऑफ द न्यूरॉन्स इज द इम्पल्स जनरेशन. इम्पल्स म्हणजे संवेदना तयार केली जाते अँड दिस इज द इम्पल्स कंडक्टिंग युनिट. संवेदना वाहून नेणारं पहिलं एकक म्हणजे दॅट इज द न्यूरॉन्स, चेतातंतू. ओके, बिकॉज यू नो दॅट देर आर द मेनी न्यूरॉन्स विच आर प्रेझेंट इन अवर बॉडी. देर इज द नेटवर्क ऑफ द न्यूरॉन सो दॅट वी गेट द सेन्सेशन and that is the quick communication in the body. Or so here that is the communication. Suppose that is we see any object, we hear any sound, so here they are communicate with that is the neurons of the brain, and then that is the here the decision which can be taken. Means communication takes place within a short period of the time in our body. The neurons has certain properties are there. For example, excitability. एक्सायटेबिलिटी म्हणजे उत्तेजकता येणे. सो हिअर दॅट इज द न्यूरॉन्स विच कॅन बी चेंज देअर ॲक्शन पोटेन्शियल ऑफ देअर मेम्ब्रेन. म्हणजे त्या न्यूरॉन्सभोवती जे काही मेम्ब्रेन असतं त्याचं पोटेन्शियल, त्याच्यामध्ये असलेली जी साठवलेली ऊर्जा असते ती बदलू शकतात आणि त्यालाच म्हणायचं एक्सायटेबिलिटी. बाय रिसिविंग द एक्सटर्नल स्टिम्युलाय म्हणजे बाहेरची कुठचीही चेतना स्वीकारल्यानंतर त्या चेतातंतूच्या बाहेरचं मेम्ब्रेनमध्ये जे काही बदल होणे त्याला एक्सायटेबिलिटी असं म्हणतात. देन नेक्स्ट वन कंडक्टिव्हिटी. कंडक्टिव्हिटी म्हणजे वाहकता. सो हिअर दॅट इज द such a neurons which can be carry the wave of electric impulse from dendron to the axon. आता आपण पुस्तकामध्ये ॲक्च्युअल न्यूरॉनचं स्ट्रक्चर बघणार आहोत. डेंड्रॉन कुठे असतो, सायटॉन कुठे असतो, ॲक्झॉन कुठे असतो. सो हे चेतातंतू वाहून नेतात जशी विद्युत संवेदना फ्रॉम डेंड्रॉन टू द ॲक्झॉन. इट इज कॉल्ड एज कंडक्टिव्हिटी म्हणजे वाहकता. सो ॲक्च्युअल स्ट्रक्चर ऑफ द न्यूरॉन इज हिअर. दॅट इज द न्यूरॉन स्ट्रक्चर. First one here, that is the look here, it is the structure of the multipolar neuron. It is called as multipolar because here many dendrites which are arise from cyton. This body it is called as the cell body, and this cell body which is contain the cytoplasm it is called as neuroplasm. Here the Nissls granules, mitochondria which are present, and this from the cyton there are the branches of the tree like portion, it is called as dendron, and dendron divides to form dendrite. Then next one, that is the nucleus which is present at the center. Then that is the neuroplasm. This plasm is called as cytoplasm, is called as neuroplasm is there. From that is point there is the single long elongated axon which can be arises. तिथून काय निघतो, ॲक्झॉन निघतो. सो हिअर पार्ट्स ऑफ द न्यूरॉन इज मेड अप ऑफ टू पार्ट्स, दॅट इज डेंड्रॉन, सायटॉन और सेल बॉडी और मे बी दॅट इज द अँड ॲक्झॉन. सो हिअर दॅट इज द डेंड्रॉन. आता आपण बघितलं डेंड्रॉन, दीज आर द शॉर्ट ब्रँचिंग प्रोसेसेस आर देअर अँड दे डिवाइड्स इन टू फॉर्म डेंड्राइट्स आर देअर. द व्हॉट इज द फंक्शन ऑफ डेंड्राइट्स? कॅरी द इम्पल्स टुवर्ड्स द सायटॉन. हा सायटॉन आहे सेल बॉडी, याच्याकडे संवेदना वाहून आणली जाणे. कॅरी द इम्पल्स टुवर्ड्स द सायटॉन, इट इज द फंक्शन ऑफ डेंड्राइट्स आर देअर. नेक्स्ट वन, दॅट इज द ॲक्झॉन. You know that is the long elongated cylindrical process, and cytoplasm of the axon it is called as axoplasm is there. Such a axonal end which can be enclosed by the fatty layer sheath which is called as myelin sheath, and the outer covering of the myelin sheath it is called as neurilemma. आता myelin sheath म्हणजे तुम्हाला अर्थ कळला असेल.
की हा जो ॲक्झॉन आहे त्याच्या भोवती ही फॅटी लेअर आहे त्याला मायलिन शीट म्हणायचं. श्वान सेल्स. सो हिअर न्यूक्लियस विच कॅन बी गोज ॲट पेरिफरी. जेव्हा न्यूक्लियस कडेला जातो त्या सेलला श्वान सेल्स असं म्हणायचं. नोड ऑफ रॅनिवर. सो इन दिस केस मायलिन शीट विच कॅन बी ॲबसेंट ॲट द इंटरवल ऑफ लॉंग ॲक्झॉन. मायलिन शीट ॲबसेंट आहे मध्ये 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 इथे ॲबसेंट आहे, परत इथे ॲबसेंट आहे. दिस मायलिन शीट ॲबसेंट ॲट द इंटरवल ऑफ अलॉंग द ॲक्झॉन इट इज कॉल्ड ॲज it is called as non-myelinated it is called as node of Ranier. Next, classification of the neuron. So here, that is on the basis of their function, the neurons which are classified into three types are there. First one, afferent neuron. Afferent neuron म्हणजे काय? They carry the impulse from sense organ to the central nervous system. म्हणजे आपल्या संवेदी अवयवांकडून मध्यवर्ती चेतासंस्थेकडे जी संवेदना वाहून नेली जाते त्याला म्हटलं जातं दॅट इज द ॲपरंट न्यूरॉन. ॲपरंट न्यूरॉन मीन्स दॅट इज द कॅरी द इम्पल्सेस फ्रॉम दॅट इज द सेन्स ऑर्गन टू द सेंट्रल नर्वस सिस्टीम. सेन्स ऑर्गनकडून कुठे नेली जाते? सेंट्रल नर्वस सिस्टीमकडे नेली जाते. इट इज कॉल्ड ॲज द ॲपरंट न्यूरॉन्स आर देअर. इट इज फाउंड इन द डॉर्सल रूट ऑफ द स्पायनल कॉर्ड. आता आपण 12वीमध्ये जेव्हा स्पायनल कॉर्ड शिकणार तेव्हा त्याच्यामध्ये डॉर्सल रूट म्हणजे वरच्या बाजूने गेलेले जे रूट्स असतात त्याच्यातून जे न्यूरॉन जातात त्याच्यामध्ये ॲफरंट न्यूरॉन असतात, इफरंट न्यूरॉन. सो इट कॅरीज द इम्पल्सेस फ्रॉम द सेंट्रल नर्वस सिस्टीम टू द सेन्स ऑर्गन. म्हणजे CNSकडून खाली असलेले संवेदी अवयवांकडे काय होतं? हे न्यूरॉन बाहेर पडतात. दीज आर फाउंड इन द वेंट्रल रूट ऑफ द स्पायनल कॉर्ड. Next one, interneuron or the association neuron. These neurons are present in between the dendrites as well as to that of the motor neuron, sensory as well as motor neuron. यांच्यामध्ये जे न्यूरॉन्स असतात त्याला म्हटलं जातं इंटरन्यूरॉन. इंटरन्यूरॉन.